अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। मध्य प्रदेशातील खरगोनमध्ये एक मोठा रस्ते अपघात झालाय। बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट पुलाखाली कोसळली। तब्बल 50 फूट खोल खाली बस कोसळल्यानं दुर्घटनेत 22 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 25 जण जखमी झालेत। प्रवाशाला निघालेल्या या प्रवाशांना आपला हा शेवटचा प्रवास आहे असं वाटले नव्हतं। वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातल्यानं प्रवाशांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला। ही खासगी बस होती। खरगोन इथं हा अपघात झाला। 50 फूट उंच पुलावरून ही बस खाली कोसळली। ही बस खरगोनच्या खरगोन टेमला मार्गावरील दसंग इथं पोहोचली होती, तेव्हा बस चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट पुलाखाली कोसळली। यात 22 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय, तर 25 लोक जखमी झाले। या बसमध्ये 50 ते 60 प्रवासी होते, त्यातील अनेक जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। अनेकांचे हातपाय मोडल्याचंही सांगितलं जातंय, तर काहींच्या डोक्याला मार लागलाय। या सर्वांवर युद्ध पातळीवर उपचार करण्यात येत आहे। या अपघाताची माहिती मिळाल्यावर मध्य प्रदेश सरकारनं जखमींवर मोफत उपचार तर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपये भरपाई देण्याची घोषणा केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।